नमस्कार मित्रांनो, आज आपण पद्य विभाग गद्य विभागातील दंतकथा लेखक वसंत सबनीस यांच्या रडण्याचा अभ्यास करणार आहोत. या रडण्यामध्ये काही मूलभूत शब्द आहेत. नेक म्हणजे रहस्य, कुंद कळ्या म्हणजे कुंदावर कळ्यांचे कळे आहे, अल्याट म्हणजे अलीकडे, ब्रह्मांड म्हणजे अवकाशातील विश्व, आणि गल्ली मत्तैक्य म्हणजे एक पद, खलदंत म्हणजे दुष्टदा, नतदष्ट म्हणजे दुष्ट वाईट. इथे मुलांना काही वाक्प्रचार आहेत, यामध्ये मेघ पारणे म्हणजे युक्तीने अडचण निर्माण करणे, दाती तृण धरणे शरण येणे, मागूस नसणे म्हणजे ठाव ठिकाण न आढळणे, नक्षा उतरवणे म्हणजे अभिमान उतरवणे, सिंहाचा बकरावणे म्हणजे सर्व अवसान गळून पडणे. या कथेमध्ये मुलांनो, दंतकथा हे एक विनोदी लेख आहे आणि दात दुखी या अनुभवाचे घडलेले दर्शन लेखकाने अतिशय विनोदी शैलीमधून सांगितले. दंतकथा हा एक विनोदी लेख असला तरी त्या दात दुखण्यामुळे मानवी स्वभावाची विसंगती या लढ्यामध्ये लेखकांनी आपल्याला सांगितलेली आहे. दात दुखी म्हणजे दंतकथा, दाताची कथाच आहे. दात दुखी हा जीवनामधला फार मोठा एक प्रसंग आहे. लेखक इथे गमतीशीर म्हणतोय की आपण जन्माला आल्यानंतर आपल्याला दात नसतात, पण एक 5-6 महिन्यानंतर किंवा वर्षानंतर आपल्याला दात येतात. म्हणून लेखक म्हणतोय की कदाचित परमेश्वर विसरला असेल दात द्यायला, पण नंतर त्याला आठवण झाली म्हणून ते उशीर आहे. ठीक आहे, कधी कधी दात एवढे दुखू लागतात की आपला जीव हैराण होतो त्यामध्ये. आणि पंचमहाभूतांपैकी आपण म्हटलं पृथ्वी आग तेज वायू आकाश असे पंचमहाभूत म्हणतो, त्यापैकी सार्वभूत म्हणजे दात असं लेखक म्हणतोय की पंचमहाभूत ऐकले पण हा भूत एवढा हे आहे, भयंकर आहे, या सगळ्यांना आपल्याला त्रास देतो. लेखक म्हणते भले भले ताकदवर पैलवान असतात, त्या पैलवानांना ही सिंहाचा बकरावणे म्हणजे सर्व अवसान गळून पडणे इथे वाक्प्रचार दिले की त्यांचंही अवसान गळून पडणारे एवढ्या दाताच्या वेदना भयंकर असतात. तर दात दुखी हा मानवाच्या जीवनामध्ये फार मोठा भयंकर एक प्रश्न आहे की तो प्रश्न सोडवायचा कसा, ती फार मोठी समस्या आहे किंवा एवढं मोठं दुखणं आहे की ते आपण टाळू शकत नाही. अगदी एवढे कधी कधी दात दुखू लागले की लेखक म्हणतोय की दातार इतर अशा आडनावाच्या लोकांकडे जाऊ दे, कारण दातार म्हटलं की दाताची आठवण येते. आणि म्हणून एक एक दिवशी लेखकाचे दात दुखू लागतात. लोकांना माहित होतं लोक आजारी माणसाला कसे भेटायला येतात, खास विचारपूस करण्यासाठी येतात, पण लोक नेमकं काय करतात, गप्पा गोष्टी म्हणजे मारता मारता त्या रोगावरच विचारपूस जास्त करत असतात, म्हणजे नकळत त्या माणसाला अधिक दुःख देतात किंवा टेन्शन देत असतात की कसं आजार. म्हणून लेखक असं इथे म्हणतोय की माझंही दात दुखू लागलं तर अनेक लोक भेटायला आली आणि प्रत्येकजण प्रत्येकाचा उपाय सांगतो, हे उपाय करा, त्या उपाय करा, अनेकांचे उपाय ऐकले, पण शेवटी मी माझ्या बायकोने मी ठरवलेलेच उपाय केले. आणि सरते शेवटी म्हणजे अशी काही आपण लेखक म्हणतोय की अशी काही मेघ पारले म्हणजे युक्तीने अडचणी निर्माण केले, अशी काही युक्ती या दातांची म्हणजे मेघ पारून ठेवले की त्याच्यापासून तुम्हाला मरेपर्यंत सुटका नाही. म्हणजे पंचमहाभूत आहेत, त्यामुळे सार्वभूत म्हणजे हे दात आहे. आणि म्हणून लेखक म्हणतोय की शेवटी सत्य शेवटी यातून मुक्तता तेव्हाच मिळाली मला जेव्हा दंतवैद्यांकडे जाऊन डॉक्टरांकडे जाऊन हे दात मी काढलं तेव्हा मला यातून मुक्ती मिळाली. अशा प्रकारचा आशय दंतकथा म्हणजे दात येण्यापासून अगदी ते मरेपर्यंत आपल्या ते दातांतून सुटका होत नाही. आणि मग त्या दंतकथा अगदी विनोदी आपण म्हणतोय की विनोदी लेख आहे, पण मानवी स्वभावाची विसंगती त्यातून सांगितली. लेखक इथे गमतीने म्हणतोय की लोक अगदी प्रेमात पडतात, पण माझ्या मैत्रिणीच्या प्रेयसीच्या मी दातांच्या प्रेमात पडलोय असं कधी कोण म्हणताना आपल्याला दिसत नाही. पण हे दात म्हणजे आवड जागेचं दुखणं आपण म्हणतो तशा प्रकारचं हे दुखणं आहे, त्याच्यापासून सुटका होत नाही. म्हणून अगदी विनोदी शैलीमधून त्यातून विसंगती सांगितली. माणूस कसा ढोपऱ्या येतो म्हणजे शरणागती पत्करतो, की सिंहाचं बकरावणे म्हणजे सर्व अवसान गळून पडणे किंवा नक्षा उतरवणे, अभिमान उतरवणे, हे सगळे माणसाचं गर्व हरण करणारं, त्याला नतमस्तक करायला लावणारं असे दात हे आपलं जे हवं आहे ते माणसाला ढोपे टेकायला लागतो, शरणागती पत्करायला लागतो. असे ही दंतकथा अतिशय गमतीशीर विनोदी शैलीमधून लेखक वसंत सबनीस यांनी कथा सांगितली आहे. धन्यवाद.